नमस्कार. आपण ऐकत आहात अत्तरकुपी, आठवणी, अनुभव आणि भावनांचा सुगंध. नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे आणि आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष चालू झालं की आपण खूप गोष्टी ठरवतो ज्या आपल्याला या वर्षात करायच्या असतात. काही गोष्टी आपण करतो पण काही राहून जातात आणि आपण खचतो. आपण स्वतःवर विश्वास ठेवत नाही. तर अशीच एक कविता मी स्वतःसाठी लिहिलेली आहे आणि तुम्ही ऐकतानासुद्धा ती तशीच स्वतःसाठी ही कविता म्हणताय असं समजा. फूल सुकल्यावर गळणार आहे, तू फुलायचं थांबू नको. फूल सुकल्यावर गळणार आहे, तू फुलायचं थांबू नको. जबाबदारीच्या ओझ्याखाली तू बहरायचं विसरू नको. जबाबदारीच्या ओझ्याखाली तू बहरायचं विसरू नको. जन्ममृत्यूचक्र चालणार आहे, तू जगायचं विसरू नको. जन्ममृत्यूचक्र चालणार आहे, तू जगायचं विसरू नको. नवे सुख शोधण्यासाठी दुःखाला कवटाळू नको. नवे सुख शोधण्यासाठी दुःखाला कवटाळू नको. वात जळल्यावर दिवा विझणार आहे, तू पेटायचं मात्र विसरू नको. वात जळल्यावर दिवा विझणार आहे, तू पेटायचं मात्र विसरू नको. तुझं अस्तित्व घडवल्याशिवाय प्रयत्न करणं सोडू नको. तुझं अस्तित्व घडवल्याशिवाय प्रयत्न करणं सोडू नको. सत्य असत्य काय आहे, चक्रव्यूहात अडकू नको. सत्य असत्य काय आहे, चक्रव्यूहात अडकू नको. तुझे प्रयत्न जिंकल्याशिवाय तू हार मानू नको. तुझे प्रयत्न जिंकल्याशिवाय तू हार फक्त मानू नको. अविश्वास साऱ्यांचाच आहे. अविश्वास साऱ्यांचाच आहे, तू तुझा विश्वास मोडू नको. अविश्वास साऱ्यांचाच आहे, तू तुझा विश्वास मोडू नको. ध्येयापर्यंत पोहोचल्याशिवाय तुझा मार्ग सोडू नको. ध्येयापर्यंत पोहोचल्याशिवाय तुझा मार्ग सोडू नको. एकटा एकटाच आहे, तू कशाला घाबरू नको. एकटा एकटाच आहे, तू कशाला घाबरू नको. हाती काही पडल्याशिवाय गर्जना मात्र करू नको. हाती काही पडल्याशिवाय गर्जना मात्र करू नको. 4 लोकांचे लक्ष आहे, तू स्वतः खचू नको. 4 लोकांचे लक्ष आहे, तू स्वतः खचू नको. तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार हे मात्र विसरू नको. तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार हे मात्र विसरू नको. ही कविता आपल्याला कशी वाटली आणि ती तुम्हाला रिलेट झाली का हे मला नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अँड सबस्क्राईब. धन्यवाद.